मित्रांनो बघा, आपला जो विषय आहे की व्यसनाधीनतेमुळे मुलांवरती होणारा परिणाम. आता मुलांवरती होणारा परिणाम जो आहे, हा परिणाम काय आहे? तर आपण गेले मागचं सेशन असेल, हे सेशन असेल, ते पाहतोय. सुरुवात आपण कुठून केली होती? तर अनुकरण. मुलं अनुकरण काय करतात? बरीच वेळा आपण पाहतो की कामावून आपण दमून आलो, कामावून घरी आलो की आपण आपल्याला वाटतं की नाही आता एक थोडस व्यसन आपण केलं, थोडीशी दारू घेऊन, मग ते जेवणाच्या आधी म्हणा आपण घेतो, आपण बसतो आणि आपण बसल्यानंतर असं वाटतं की आपण एका हॉलमध्ये बसलेला असतो, टीव्ही चालू असते, रिमोट हातात असतोय आणि आपण बातम्या लावतो, गाणी लावतो, वेगवेगळे कार्यक्रम पाहत असतो टीव्हीवरती. आणि ते पाहत असताना थोडं आपलं व्यसन चालू असतं. आणि व्यसन चालू असताना आपले लहान लहान मुलं हे आपल्या आजूबाजूला कुठेतरी खेळत असतात, चोरून लपून आपल्याकडे ते पाहत असतात. हे आपल्या लक्षात येत नाहीये, पण ती जी लहान लहान मुलं आहे त्यांना बाबांकडे पाहून कुतूहल वाटायला लागतं की बाबा काय करतात. आणि त्यांच्या मनामध्ये सतत ते चालू असतं की काय बाबांचं, प्रत्येक दिवशी बाबा काय करतात. कधीतरी ते आपल्या आईला विचारतात, अगं आई, बाबा काय करतात ग? ती आई म्हणते की बाबा काय नाही, बाबा औषध घेतात रे. मग ते औषध घेणं हे मुलगा सतत पाहतोय संध्याकाळी. आणि ती आई म्हणते की बाबांना खोकला येतोय ना, ते खोकल्याचं औषध आहे, खोकल्याचं औषध आहे. हे मुलगा सतत पाहतोय, सतत ऐकतोय आणि सतत डोक्यामध्ये साठवून ठेवतोय. आणि ते साठवून ठेवत असताना मित्रांनो, कधीतरी त्याला खोकला यायला लागतो आणि घरामध्ये सुद्धा कोण नसतं. तो मोठा मोठा होत जातो आणि त्याला फक्त माहित आहे हे बाबांचं खोकल्याचं औषध आहे. आणि मग मुलं घरामध्ये कोणी नसताना न कळतपणे ती चव चाखायला लागतात, थोडं व्यसन करायला लागतं. माहित नसतं त्यांना, फक्त ते औषध म्हणून त्याचा वापर करतात. पण ते औषध जेव्हा समजतं, मोठं झाल्यानंतर, समज आल्यानंतर, ठराविक वयामध्ये आल्यानंतर ते समजतं त्यांना, अरे हे औषध नाहीये, तर हे काय, बाबा आपले जे आहेत ते दारू पित होते, बाबा जे आपले आहेत ते व्यसन करत होते. आणि मग कुठेतरी त्यांना ही कुतूहल वाटायला लागतं. आणि कधी कधी मुलं बाबांच्या पावलावरती पाऊल ठेवून थोडी चव चाखायला लागतात, थोडं एन्जॉय, थोडी मजा तरुण वयामध्ये आल्यानंतर मित्रमंडळी सांगती ती कुठेतरी करायला लागतात. मित्रांनो, ही सुरुवात आहे, हे अनुकरण. त्यानंतर आपण पाहिलं होतं की वादविवाद काय आहे? तर जेव्हा कुठेतरी आकर्षण, सवय आणि गरज बनते शरीराची, त्यामधून निर्माण होणारे प्रॉब्लेम, येणारे अडचणी, होणारा वाद घरामध्ये सतत पाहायला मिळत असतो. मग ते नवरा बायकोंमध्ये होणारा वाद असेल, आई बाबांमध्ये होणारा वाद असेल, वडील आणि भाऊ चुलते यांच्यामध्ये होणारा वाद असेल, कुठेतरी हा वाद सतत कानावर येतो. ते संवाद, ते शब्द वादाचे, भांडणाचे सतत तो मुलगा ग्रहण करत असतो, ऐकत असतो. आणि मग कुठेतरी तो सुद्धा लहान वयामध्ये खेळताना मित्रांसंगती वाद करायला लागतो, शिवीगाळ ऐकलेली असते ती शिवीगाळ करायला लागतो, वाईट शब्द बोलायला लागतो, भांडायला लागतो. तोच भाऊ, तोच मुलगा, छोटा लहान मुलगा आपल्या बहीण भावांसंगती, लहान मोठ्या भावांसंगती भांडायला लागतो, बहिणीसंगती भांडायला लागतो. आणि ठराविक वयामध्ये आल्यानंतर ते बाबांचं व्यसन पाहून बाबांशी सुद्धा वादविवाद करायला लागतो, आईशी वादविवाद करायला लागतो, इतर व्यक्तींशी वादविवाद करायला लागतो. आणि त्यांनी लहानपणापासून पाहिजे.
पुढचा जो आपला पॉइंट आहे संवादाचा अभाव. आपला जो संवादाचा अभाव आहे बघा, संवाद व्यसनी बांधवाच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं, आपल्या मित्रांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं, पहिला त्याचा संवाद त्याच्याशीच बंद झालेला आहे. जे काही बोलायचं असतं ते व्यसन केल्यानंतर बोलायचं, काही सांगायचं असेल व्यसन केल्यानंतर सांगायचं, कारण त्याला ती लागलेली सवय झालेली शरीराची गरज व्यक्त होता येत नाही, बोलता येत नाही, रडता येत नाही, तर व्यसन केल्यानंतर व्यक्त होता येतं, रडता येतं. ह्या सगळ्या गोष्टी होतात मित्रांनो. तसंच आपल्या मुलांमध्ये सुद्धा संवादाचा अभाव जाणवायला लागतो. कारण बाबांनी व्यसन केल्यानंतर बाबांचं आवाज, बाबांचं चेहरा, हावभाव सगळे त्या मुलाच्या मनामध्ये पाहायला मिळतात. भीतीचं वातावरण निर्माण होतं. कारण बाबा संध्याकाळी घरी आले की वादविवाद करायला लागतात, वळजायला लागतात, आरजायला लागतात. आणि मग ही मुलं कुठेतरी ते सतत पाहत असतात. आणि पाहत असताना त्यांच्या मनामध्ये एक भीती पण बसते आणि कुठेतरी बाबांपासून थोडंसं अलिप्त राहावं, लांब राहावं, ही भावना निर्माण होते. नको, बाबांचा मूड आज चांगला नाहीये. लहान लहान मुलं 3-4 वर्षाची मुलं जी आहेत, 4-5 वर्षाची मित्रांनो, ती मुलं म्हणतात बाबाचा वास वेगळा येतोय, आज बाबांचा आवाज बदललेला आहे. कुठेतरी ती मुलं बाबांपासून थोडीशी लांब जायला लागतात. एक तर ती आईक कन्वर्ट होतात, नाहीतर ती आजी आजोबाकडे जाऊन बसायला लागतात. पण बाबा नको. हा संवाद मित्रांनो कमी कमी व्हायला लागला. काही सांगायचं असेल, काही बोलायचं असेल तर ते डायरेक्ट बाबांकडे येत नाहीयेत. ते आईच्या मार्फत, आजीच्या मार्फत मागं लागून ते बाबांपर्यंत पोहोचतात की बाबा मला काहीतरी वस्तू घ्यायची. ते पहिलं आईला सांगायला लागतात, आजीला सांगायला लागतात, बाबांना सांगायला लागतात, आणि मग ती गोष्ट वडिलांकडे जाते. पण डायरेक्ट वडिलांशी कनेक्ट होत नाहीयेत. संवादाचा अभाव मित्रांनो मुलांमध्ये आपल्या जे आहे पाहायला मिळतो. तो काय आहे तर ती मुलं त्यांच्या वयामधल्या मुलांसंगती सुद्धा बोलणं कमी करतात. फक्त कुटुंबाशीच नाहीये, तर त्यांच्या वयामध्ये असणारे मुलांसंगती सुद्धा कमी बोलायला लागतात. ही मुलं आबोल व्हायला लागतात. ही मुलं कुठेतरी एक पाऊल पुढे यायला लागतात. कारण आई जवळ गेल्यानंतर ती आई व्यवस्थित बोलेलच सांगू शकत नाही, शाश्वती नाही मित्रांनो. कारण आईची मानसिकता बदललेली असते. घरामध्ये एखादा व्यसनाचा आधार असेल, व्यसनी बांधव असेल आपला, तर त्या घरामधली मनस्थिती, परिस्थिती सगळी बदलून जाते. आणि मग ही मुलं जी आहेत, ही मुलं आबोल व्हायला लागतात, बोलणं बंद करतात, बोलणं टाळतात, आणि मग त्यांच्यामध्ये कुठेतरी संवादाचा अभाव पाहायला मिळतोय. तर त्यांच्यामध्ये काय व्हायला लागतं तर चिडचिड पाहायला मिळते, आरडाओरडा पाहायला मिळते, कुठेतरी सतत रागराग, कुठेतरी भीती मनामध्ये पाहायला मिळते. आणि मग ही मुलं काय करतात, कधीतरी ओरडतात, रडतात, आरडाओरडा करतात, हट्ट करायला लागतात. आणि मग ही मुलं भावनिक जी आहे, आपण लिहिलेला पॉइंट जो आहे, भावना बदलतात, व्यक्त होता येत नाही, बोलता येत नाही, सांगता येत नाही, काय करायचं ते समजत नाही मित्रांनो. आणि मग ह्या मुलांमध्ये विचार करण्याची क्षमता, आपण वैचारिक बदल जे म्हटलेले, विचार, भावना आणि कृती, हे जे 3 गोष्टी आहेत. विचार कुठून येतात तर डोळे असेल, कान असेल, नाक, तोंड, त्वचा, हे जे आपले 5 सेन्सेस आहेत, इथून विचार निर्माण होतात. डोळ्याने पाहणं, कानाने ऐकणं, तोंडाने चव चाखणं, त्वचेचा स्पर्श, नाकाने श्वास घेता घेता वास वगैरे,
आणि मेंदूपर्यंत त्या गोष्टी जातात आणि त्याच्यावरती विचारांपासून भावना निर्माण होतात आणि भावनापासून ऍक्शन करायला लागतात. म्हणून ही मुलं रागवायला लागतात, भांडायला लागतात, रडायला लागतात, ओरडायला लागतात. ठराविक वयामध्ये ह्या मुलांमध्ये भीतीचं वातावरण असतं, वडिलांविषयी आदर असतो, भीती असते. पण ठराविक वयानंतर जसं जसं बाबांचं व्यसन पाहिलेलं आहे, 12-13 वर्षामध्ये ही मुलं पुन्हा बदलायला लागतात. पुन्हा संवादाच्या गोष्टीकडे आपण येऊ. बाबा जर व्यसन करत असेल तर ह्या मुलांमध्ये कुठेतरी बाबांविषयी तिरस्काराची भावना यायला लागते, संवाद कमी होतो. बाबांनी काहीतरी गोष्ट सांगितली तरी ती मुलं फक्त शॉर्टकट बोलायला लागतात, हो नाही, आणि तसंच कुठे निघून जातात, टाळायला लागतात बाबांविषयी बोलणं, बाबांशी संवाद कमी करायला लागतात. पुढचा जो आपला पॉइंट आहे भीतीचं, मित्रांनो बघा, लहान वयामध्ये जर ती भीती त्या लहान मुलाच्या मनामध्ये बसलेली असेल तर ती भीती त्या मुलाला जीवन जगत असताना, आयुष्यामध्ये पुढे जात असताना कुठेतरी खायला उठते, मनामध्ये साठलेली असते. म्हणजे साधं सांगायचं झालं तर लहान मुलांना आपण म्हणतो, फॉर एक्झाम्पल, तिकडे जाऊ नको, तिकडे ती भोकाडी आहे. आपल्याला माहिती आहे भोकाडी म्हणजे काहीच नाहीये, पण त्या मुलाच्या मनामध्ये काय असतं, ती भोकाडी कुठेतरी मेंदूमध्ये बसलेली आहे, रजिस्टर झालेली आहे, सेव्ह झालेली आहे. आणि मग सतत ती मुलं इकडे तिकडे जायला लागली की आपण बोललो की भोकाडी आली बरं का, ती मुलं घाबरायला लागतात. भीतीचं वातावरण त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेलं असतं. आणि मग हीच भीती कधी कधी त्या मुलांच्या मनामध्ये, इकडे जाऊ नको, बाबा ओरडतील, तिकडे जाऊ नको, बाबा बोलतील, हे कळू नको, बाबा काय म्हणतील, ती भीती मनामध्ये बसायला लागते. आणि मग ही मुलं सतत बाबाचा चेहरा डोळ्यासमोर आणायला लागतात आणि भीतीमध्ये पाठीमागे राहायला लागतात. भीतीचा अभाव पाहायला मिळतो. सर पण याच्या विरुद्ध असंही होतं की ते निर्भय होतात. जर समजा बाप पित असेल तर तू पितो तर मी का नको पिऊ, त्याच्यासमोर पावला ठेवून जो दबाव असतो तो त्याच्यावर नसतो, मग तो वाईट गोष्टींकडे तो निर्भय. कारण तो काय एक लक्षात घे नसतात दबावापेक्षा, ते काय केलेलं आहे त्यांनी सगळं साठवून ठेवलेलं आहे. आणि मग ठराविक वयामध्ये आल्यानंतर ते फटकनी फुटतं 17-18 वर्षाच्या ह्याच्यामध्ये. मग ही मुलं कुठेतरी चुकीच्या पावलाकडे जातात. काही मुलं, नाही बाबा मला त्या क्षेत्रामध्ये जायचं नाहीये, बाबांचा मी इतिहास पाहिलेला आहे, मला तसं करायचं नाही, ती मुलं चांगल्या दिशेने जायला लागतात. असंही होतं, दोन्ही बाजूने पाहायला लागतं. काही काही मुलं म्हणतात बाबांनी केले व्यसन, चल मी पण करतो. पण काही काय म्हणतात नको बाबा, बाबांनी व्यसन केलंय, मला खूप त्रास झालाय, आमच्या कुटुंबाला खूप त्रास झालाय, त्या व्यसनापासून लांब राहावं आपण. नाही जाते काही काही बांधव व्यसनाच्या वेखेमध्ये अडकायला. त्याच मुलांमध्ये पुन्हा नैराश्य, निराशा यायला लागते, नकारात्मकता यायला लागते. आणि मग ही मुलं कुठेतरी अभ्यासामध्ये, कला कौशल्यांमध्ये कमी पडायला लागतात. खरं तर त्यांच्यामध्ये ती क्षमता असते, पोटेन्शियल असतं, पण कुठेतरी ही मुलं पाठीमाग सतत नैराश्य, नकारात्मकता मनामध्ये दाटलेली असते. आणि मग ही मुलं खेळामध्ये, त्यांच्यामध्ये स्किल असतं, खेळण्याचे कौशल्य असतं, पण लहान मुलांमध्ये गेल्यानंतर ती मुलं म्हणतात तू माझ्या संग खेळू नको, तिथून डावललं जातं. ही मुलं आबल व्हायला लागतात, एकटी राहायला लागतात. आणि मग नैराश्य दाटायला लागतं, व्यक्त होता येत नाही, सांगता येत नाही, बोलता येत नाही. ती निगेटिव्हिटी मनामध्ये राहायला लागते आणि तीच निगेटिव्हिटी त्यांच्या शिक्षणावरती परिणाम करत असते. नैराश्य असेल, न्यूनगंड असेल की मला हे जमेल का नाही, मला हे येईल का नाही, द्विध मनस्थिती पाहायला मिळतात. मला जमेल का हे, माझ्याकडून होईल का हे, मला सायन्सला जाता येईल का, चांगले मार्क्स पडेल का, कुठेतरी द्विध मनस्थिती पाहायला मिळते. आणि त्या द्विध मनस्थितीमध्ये अडकल्यानंतर त्यांना आपल्याला जे काही येतंय, जे काही जमतंय ते सुद्धा व्यवस्थित काम करता येत नाही, व्यवस्थित अभ्यास करता येत नाही, व्यवस्थित बोलता येत नाहीये. ही मुलं एकटी राहायला लागतात. असं सत्य घडे. आपण इथं पुढचा पॉइंट लिहिलेला आहे, वाईट संगत, वाईट संस्कार.
वाईट गोष्टी शिकायला लागतात ती मुलं. कुठेतरी चुकीच्या गोष्टी पटकन त्यांना आकर्षित करतात आणि ते त्या गोष्टीला बळी पडतात. म्हणजे सांगायचं झालं तर चौकामध्ये मोठाली मुलं गप्पा गोष्टी मारत असतील तर ह्या मुलांना त्या गप्पा गोष्टी छान वाटायला लागतात लहान वयामध्येच. मध्ये मोठाली मुलं जी आहेत ती बोलता बोलता दरे इकडे सोनू हे घे 20 रुपये, कुठेतरी सिगारेट घेऊन ये, कुठेतरी तंबाखू घेऊन ये. चुकीच्या गोष्टी ती मुलं ग्रहण करायला लागतात, शिकायला लागतात. आणि मग मोठ्याल्या व्यक्तींच्या त्या गप्पा गोष्टी त्यांना छान वाटायला लागतात. आणि ही मुलं आपल्या वयाच्या मित्रांसंगती राहण्यापेक्षा कुठेतरी मोठ्याल्या वयातली मुलं शोधायला लागतात. असुरक्षिततेची भावना पण आपण लिहिलेली आहे, सतत वाटत असते. आणि मग मोठ्याले मित्र जमवणं, संगत वेगवेगळ्या मुलांची करणं, मग त्याच्यामधून चुकीच्या गोष्टी ज्या आहेत लवकर लहान मुलं शिकायला लागतात आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून ते पुढे चालायला लागतात. त्याच्यामध्ये बरेच वेळा होतं असं की खोटं बोलणं यायला लागतं. खोटं बोलणं काय सांगता येईल? पाटील बोलताय. काहीतरी एखादी गोष्ट झाल्यावरती त्याला एक कारण म्हणून काहीतरी सांगण्यासाठी खोटं बोलणे किंवा आपल्याला रागवलं नाही पाहिजे त्या दृष्टिकोनातून खोटे बोलणे. कारण सांगतात काहीतरी लपवायचं असतं म्हणून ती खोटं बोलतात. पण आपण खोटं बोलणं जे पाहिलं होतं अनुकरण करतात. म्हणजे साधं सांगायचं झालं तर आपण घरामध्ये जेवायला बसतो आणि बाजूला मुलगा पण असतो जेवायला, पण कुणाच तरी फोन येतो आणि आपण म्हणतो हॅलो, अरे मी बाहेर आहे. आणि तोच मुलगा ते सगळे संवाद ऐकत असतो आणि संवाद ऐकल्यानंतर बाबा घरीच आहेत आणि बाबा म्हणतात की मी घरी नाहीये. ही मुलं अनुकरण करायला लागतात. मुलं सुद्धा खोटं बोलायला लागतात. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींपासून, अरे होमवर्क केला नाही तू, नाही आमच्या घरी लाईटच नव्हती. पूर्वीच्या काळी आपण पाहिलं किती सुरुवाती मित्रांनो. आणि मग जसं जसं व्यसन वाढत जातं बाबांचं तसं तसं ह्या मुलांमध्ये अनेक स्वभाव दोष पाहायला मिळतात. त्यांच्यामध्ये स्वभाव गुण पण असतात आणि स्वभाव दोष पण असतात. पण कधी कधी वाईट संगत, वाईट संस्कार आणि वाईट वागणं सुद्धा हातातून न कळतपणे घडून जातं आणि मग स्वभाव दोष आतमधून निर्माण व्हायला लागतात. त्याच्यानंतर आपण पाहिलं की भावना बदलतात. महिन्यामध्ये ते आज ज्या गोष्टी करत असतील, शाळेत जात नसतील तर त्यामुळे पण ते लपवत असतील की नाही गेलो होतो शाळेत, अशा गोष्टी लपवण्यात. मित्रांनो बघा, आपली सुद्धा सुरुवात तशीच झाली ना. कुठेतरी छोटस व्यसन तंबाखूचं, कुठेतरी मित्राचं तंबाखूची पुडी ठेवणं, मित्राकडून चुना घेणं, ते मळून दे आणि मग न कळतपणे आपण सुद्धा त्याचं सवय लागून घेतली. तसं त्या मुलांमध्ये सुद्धा पाहायला मिळतं. मग त्यांच्या भावनांमध्ये बदल व्हायला लागतो, विचारांमध्ये बदल व्हायला लागतो, त्यांच्या वर्तनामध्ये बदल व्हायला लागतो. आणि मग ही मुलं ठराविक वयामध्ये आल्यानंतर खरं पाहिलं तर 12 ते 18च्या याच्यामध्ये वडिलांचं आणि मुलाचं नातं हे एक मित्रत्वाचं नातं असलं पाहिजे. मी सतत एक एक्झाम्पल सांगतो. आपल्या मुलांना त्या वयामध्ये त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा हात टाकता आला पाहिजे आणि त्यांना समजून सुद्धा सांगता आलं पाहिजे. दोन गोष्टी चुकत असतील तर त्याची सुद्धा जाणीव त्यांना करून देता आली पाहिजे. पण बरेच वेळा काय होतं या मुलांमध्ये,
की बाबा व्यसन करतात, लोक जबाबदारी घेतात. बाबा व्यसन करतात, कुठेतरी कार्यक्रमामध्ये समारंभामध्ये ती मुलं जायला लागतात आणि ह्या मुलांच्या मनामध्ये मोठं झाल्याची जाणीव यायला लागते. आणि मग गंमत अशी होते मित्रांनो, तो मुलगा घोड्यावर बसतो आणि लगाम सुद्धा त्याच्या हातात आहे. तर मग घोड्याला टाच मारल्यानंतर तो घोडा बेपान सुटतो आणि मग कुठं थांबायचं हे त्या मुलांना समजत नाही त्या वयामध्ये. तर बघा, आपल्याला त्या मुलाला घोड्यावर बसवायचंय, पण लगाम आपल्या हातात असला पाहिजे. कारण आपल्याला माहित आहे किती खेचल्यानंतर घोडा सावकाश होईल आणि किती लूज सोडल्यानंतर घोडा वेगात पडेल. तर हे आपल्याला कळता आलं पाहिजे. तर त्या वयामध्ये 12 ते 18-20 वयामध्ये त्या मुलाशी एक वडिलांचं मित्रत्वाचं नातं पाहिजे. कारण त्या मुलाच्या खांद्यावरती सुद्धा हात ठेवता आला पाहिजे, त्याला विचारता सुद्धा आलं पाहिजे, त्याला समजून सांगता आलं पाहिजे, त्याला 2 गोष्टी बोलायच्या सुद्धा आल्या पाहिजे. हे नातं पाहिजे. हरेक वेळा कुठेतरी वडिलांचा जो काही अभाव आहे त्या मुलाचा आणि वडिलांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. कारण हा मुलगा मोठा होत असतो आणि वडिलांचं व्यसन सुद्धा वाढलेलं असतं. कुठेतरी दुरावा निर्माण होतो दोघांमध्ये, वैचारिक दुरावा. म्हणून त्या मुलाच्या भावना बदलतात, विचार बदलतात. नंतर आपण पाहिलेलं आहे की आपला पॉईंट जडणघडणीवरती होणारा परिणाम म्हणजे त्या मुलाला आवश्यक असणाऱ्या वस्तू आजूबाजूच्या मुलांकडे मोबाईल येतात, लॅपटॉप येतात, पण त्याच्याकडे जर मोबाईल नसेल, लॅपटॉप नसेल तर कुठेतरी मनातल्या मनामध्ये त्याला त्रास व्हायला लागतो. अरे त्याच्याकडे मोबाईल आहे, माझ्याकडे नाहीये, त्याच्याकडे लॅपटॉप आहे, माझ्याकडे नाहीये, त्याला चांगली पुस्तकं आहेत, मला नाहीये, त्याने चांगले क्लास लावले, मला क्लास लावता येत नाही. त्याचा परिणाम मित्रांनो जडणघडणीवरती होतात. कुठेतरी ही मुलं पुन्हा तुलना करायला लागतात. ही तुलना 2 भावंडांमध्ये, बहीण भावामध्ये, शेजारी सुद्धा व्हायला लागते. त्याच्याकडे गाडी आली, आमच्या घरात गाडी नाहीये. कुठेतरी ह्या मुलांच्या मनामध्ये तुलना निर्माण व्हायला लागतात आणि मग हे घडायला लागतं. ती मुलं तुलना करायला लागतात. आणि मग ही तुलना मित्रांमध्ये, भाऊ बहिणींमध्ये, घरामध्ये असणाऱ्या वस्तूंमध्ये, अरे त्याला जास्त दिलं, मला कमी दिलं, त्याच्याकडे एवढे, माझ्याकडे नाहीये. कुठेतरी या मुलाच्या मनामध्ये बसायला लागतं आणि मग त्याची जडणघडण जी आहे मित्रांनो, मोठं होत असताना कुठेतरी त्याच्या मनामध्ये ते सलायला लागतं. कमीपणाची भावना यायला लागते आणि कमीपणाची भावना येत असताना कुठेतरी त्याला एकटेपणा पण यायला लागतो. कारण घरामध्ये असणारे जे आपण पाहतो की हा आजार जो आहे तो कौटुंबिक आजार म्हटलेला आहे. आणि मग बरेच वेळा अनेक घरातले मोठाले व्यक्ती जे आहेत आपापल्या मार्गाने, आपापल्या पद्धतीने सतत काम करत असतात. व्यसन केल्यानंतर घरातील आपल्या मुलाने, वडिलांनी ती घरातलं वातावरण सगळं बदलून जातं. सुख समाधान शांती नाहीशी होते मित्रांनो. आणि मग त्या वातावरणामध्ये सतत दूषित वातावरण, सतत तिथे एकदम शांत, कुणी कुणाशी बोलत नाहीये, कुणी कुणाला सांगत नाही, कुणी कुणाला विचारत नाहीये. बरेच वेळा ह्या गोष्टी एका बांधवामुळे आपले 20 ते 25 व्यक्ती आजारी आहेत. फक्त बदल एवढाच आहे, आपल्या पोटामध्ये असते आणि त्यांच्या डोक्यामध्ये सतत त्यांचे विचार जे आहे, अरे आता यांनी व्यसन चालू केलं, अरे आता हा पिऊन आला, अरे काय होईल, आता कसं होईल. तसं मित्रांनो त्या मुलांच्या मनावरती सुद्धा होतं आणि ही मुलं सुद्धा एकटी राहायला लागतात, अबोल राहायला लागतात. म्हणजे 4 चौघांमध्ये गेलं, अरे तुझे बाबा कसे आहेत रे, पिलेत का. ती छोटी वाक्य त्या लहान मुलाच्या मनावरती मोठं परिणाम करायला लागतात. आणि मग ही मुलं त्या 4 चौघांमध्ये जात नाहीत, ही मुलं कुणाशी बोलत नाहीत, ही मुलं नातेवाईकांशी ते सुद्धा, अरे तुझे बाबा कसे आहेत आता. सतत ते कानावरती पडणारा शब्द त्यांना तो नकोसा वाटायला लागतो आणि मग ही मुलं कुठेतरी एकटे राहायला
सुरुवात करतात आणि मग त्यांच्यामध्ये एकटेपणा यायला लागतो. जसं मित्रांनो आपली सुरुवात मौज मजेसाठी झाली, आपल्या संगते अनेक दोस्त मंडळी होते, पण शेवटी कोणच नाही राहिलं. मी जसा एकट्या पडत गेलो तशी ती मुलं सुद्धा एकटी पडत जातात. म्हणून आपण आधी पाहिलेले त्यांच्या कला कौशल्यावरती होणारा परिणाम, कला कौशल्याचा अभाव. ज्या क्षणी बाबाच पाठीशी नाहीयेत त्या क्षणी त्या मुलांना दिशा मिळत नाहीये. गोंधळलेली अवस्था आपण पाहिलेली, द्विध मनस्थिती पाहिलेली आहे. जेव्हा कुठेतरी ते बाबा म्हणतात अरे चल मी तुझ्या पाठीशी आहे, बीट बिंदास, जा सायन्सला, जा आर्ट्सला, जा कॉमर्सला, जा इंजिनिअरिंगला, मी आहे ना तुझ्या पाठीशी, लढ बिंदास. मित्रांनो त्या मुलांना आधार फक्त वडिलांच्या शाब्दिक आधार महत्वाचा आहे, पण तो शाब्दिक आधार सुद्धा मुलांना कानावर पडत नाही मित्रांनो व्यसनाधीनतेनं. तर कानावर काय पडतं? चुकीच्या गोष्टी. मग ही मुलं एकटी राहायला लागतात, दिशाहीन व्हायला लागतात. काय करू, कुठं करू? अरे त्यांच्यामध्ये पाहायला मिळतं की चांगली पर्सेंटेज पडल्यात पण घरची परिस्थिती कमकुवत आहे, आर्थिक सपोर्ट नाहीये, करायचं तर काय करायचं? मग कुठेतरी ती मुलं छोट्या छोट्या लेखोच म्हणा, ITI म्हणा, कुठेतरी ग्रॅज्युएशन कम्प्लीट करायचं, छोटी मोठी नोकरी करायची, ही पाहिजे. खरं तर त्यांच्यामध्ये ती कॅपेबिलिटी, ती क्षमता आहे, मला हे करायची, माझी स्वप्न ही आहेत, मला ही पाहिजे. पण कुठेतरी बाबांच्या व्यसनाधीनतेमुळे ती मुलं कमकुवत छोट्या छोट्या गोष्टींवरती समाधान मानायला लागलेले, जबाबदारी लवकर घ्यायला लागलेले. उलटे इफेक्ट आणि मग मित्रांनो ही मुलं एकटी राहायला लागतात. त्यांच्यामध्ये आत्मविश्वासाचा अभाव पाहायला मिळतो, आत्मविश्वास राहत नाही. पुढचं जे आपण एक व्यसन, तिरस्काराची भावना निर्माण होते. म्हणजे साधं सांगायचं झालं, एक सूर्य आणि एक चंद्र. सूर्य उगवल्यानंतर चंद्र गायब होतो, सूर्य मावळ तिकडे गेल्यानंतर चंद्र सावकाश सावकाश डोकं काढायला लागतो. तसं मित्रांनो वडील आणि मुलाच्या नात्यामध्ये व्हायला लागतं. मुलगा घरात आला की वडील बाहेर, आणि वडील घरात आले की मुलगा बाहेर. एका छतामध्ये राहून संवादाचा अभाव, एकमेकाला विचारणं नाही, एकमेकाशी बोलणं नाही. खरं तर खूप गोष्टी मनामध्ये साठलेल्या असतात, पण सुरुवात कशी करायची, सांगायचं कसं, बोलायचं कसं? कारण अनेक गोष्टी चुकीच्या डोक्यामध्ये साठलेल्या आहेत. कोणीतरी सांगता अरे तुझ्या बाबांनी हे केलं होतं, तुझ्या मुलांनी ते केलं होतं. तिराहित व्यक्ती दोघांमध्ये यायला लागला की ते नातं मित्रांनो दूर जायला लागतं, लांब जायला लागतं. आणि मग आपण जे पाहिलंय की व्यसनी व्यक्तीविषयी तिरस्काराची भावना त्या कुटुंबाच्या मनामध्ये, त्या मुलांच्या मनामध्ये पाहायला मिळतात. जबाबदारी न घेणं, कधी कधी काही मुलं बाबाच नाही केलं तर मी का करेल, बाबांनी असं केलं तर मी तसं करेल. काही मुलं जबाबदारी घ्यायला लागतात लहान लहान वयामध्ये. म्हणजे एक एक्झाम्पल सांगतो मित्रांनो, एक बांधव आहे आपला, व्यसनाधीनतेमुळे लिव्हर डॅमेज झाला, अचानक निधन झालं. आणि निधन झाल्यानंतर त्या कुटुंबावरती आर्थिक जे आहे प्रॉब्लेम निर्माण झाले. तर त्या छोट्या मुलाला, 12-13 वर्षाचा मुलगा, कुठेतरी आई चहा बनवून द्यायची, वडापाव वगैरे, आई धुणे भांड्याचं काम करायची. आणि हा मुलगा ते वडापाव असतील, चहा असेल, पिपली हातामध्ये अडकवायचा आणि आजूबाजूनी ऑफिस असतील, वेगवेगळ्या लोक असतील, त्यांना म्हणायचं चहा वडापाव देऊ. 2 पैसे कुटुंब चालवण्यासाठी मित्रांनो तो मुलगा मदत करायचा. ही ती जबाबदारी लवकर पाहायला मिळत होती. पुढचं जे आपलं आहे की समाजाकडून, नातेवाईकांकडून चुकीची वागणूक कधी कधी पाहायला मिळते. कधी कधी याच्यामध्ये
बाबा व्यसन करतात तर त्याचा लाड सुद्धा होतो. नातेवाईकांमुळे अरे नाही याचे बाबा व्यसन करतात, त्याची लाड सुद्धा होतात आणि त्या लाडांचा सुद्धा गैरफायदा तो मुलगा घेत असतो. कधी कधी समाजाकडून नातेवाईकाकडून चुकीची वागणूक मिळायला लागते. म्हणजे अरे हा मुलगा यांचा आहे. आणि मग ते समाजातली व्यक्ती त्या मुलाला बाबांविषयी सांगायला लागतात. त्याला ते नको वाटतं कानावरती शिकून, त्या नावाने बोलायला लागतात. तो मुलगा तिथून सुद्धा पाठीमागे यायला लागतो. नको त्या चार चौघांमध्ये जायला, नको समाजामध्ये जायला, नको कार्यक्रमामध्ये जायला. कारण नातेवाईक बोलतात तुझे बाबा कसे आहेत. समाजामध्ये गेल्यानंतर तुझे बाबा कुठे आहेत, आणि ते शब्द त्याला सांगता येत नाही आपल्या बाबांविषयी. त्याला समाजाकडून नातेवाईकाकडून जे आहे चुकीची वागणूक मिळाली. पुढचं जर आपण पाहिलं होतं की मोठ्या मुलांमध्ये मुलांची संगत, ठराविक वयापर्यंत आईचं दबाव त्या मुलावरती असतो. पण वयामध्ये आल्यानंतर 12-13 वर्षाच्या पुढे गेल्यानंतर त्या मुलावरती आईचा प्रभाव एवढा म्हणावासा नाही. ती मुलं आईला व्यवस्थित बोलत नाहीयेत, कारण ह्या मुलांना कुठेतरी हार्मोन चेंजेस झाल्यामुळे मोठं झाल्याची जाणीव यायला लागते. आणि मग ही मुलं कुठेतरी मोठ्या मुलांची संगत, मोठ्या व्यक्तींची संगत, गप्पा गोष्टी मारणं याच्यामध्ये अडकायला लागतात. त्याच्यानं पुढचा जो आपला आहे की वडिलांविषयी मान सन्मान कमी व्हायला लागतो. जसं जसं ह्या लहान लहान मुलांना समज यायला लागते, समजून घ्यायला लागतात, ते वडिलांचं व्यसन वाढतात, तसं वडिलांविषयी तिरस्काराची भावना, मान सन्मान कुठेतरी कमी व्हायला लागतो. कुठेतरी बाबाचं व्यसन वाढल्यानंतर बाबा व्यसनात हिंदीमध्ये घोटाळे होणं, चुकीचं वागणं, कुठेतरी पडणं, हे मुलांना नकोस वाटायला लागतं आणि त्रास व्हायला लागतो मुलांना. पुढचं जे आहे आपलं की बरेच वेळा कोडगेपणाचा स्वभाव पाहायला मिळतो. म्हणजे बरेच वेळा ती मुलं नैराश्यातून, चुकीच्या भावनांतून पुढे येत असतात आणि मग त्यांचा स्वभाव जो आहे एक स्वभाव कोडगा बनायला लागतो. असुरक्षित जी भावना मनामध्ये यायला लागतात. असुरक्षितची भावना म्हणजे काय सांगता येईल? कौटुंबिक सुरक्षितता, भावनिक सुरक्षितता, सामाजिक सुरक्षितता याचा अभाव पाहायला मिळतोय. आर्थिक सुरक्षितता, सतत असुरक्षित असणं, सतत असुरक्षिततेची भावना म्हणजे कुठे चाललो कोणीतरी जोडीदार पाहिजे ना संगती. आपण एकटेच आहोत, आपल्याला एकट्याचे काम करायला लागणार, आपल्याला घरची परिस्थिती आपल्याला एकटेच बघायला लागणार, कामासोबत कोणी नाही, एकटेपणा वाटणार. बरं, सतत असुरक्षित वाटायला लागतं. अरे कोणच नाही, मला मदत कोण करत नाही, मला कोण साथ देत नाहीये. सतत त्या मुलाच्या मनामध्ये पाहायला होतं. मित्रांनो, बरेच वेळा अनेक बांधव चुकीच्या दिशेने पावलं टाकायला लागतात. नकळत गुन्हेगारीच्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवायला लागतात, नकळत चोरीमारी करायला लागतात, नकळत खोटं बोलायला आपण पाहिलेलं. आणि शेवटचं जे आहे आपण पाहिलंय की दिशाहीन आयुष्य. काय करायचं, कुठं कसं जायचं, कुठं नोकरी करायची, कुठं कोणतं काम करायचं, कोणतं शिक्षण घ्यायचं, मित्रांनो काहीच चांगली वाट या मुलांना भेटत नाही, कोण सांगत नाहीये. आणि मग शेवटी जे आहे ते दिशाहीन आयुष्य. घरामध्ये आई वडील, काका मामा जर व्यसन करत असतील किंवा कुठल्या प्रकारची वाईट भाषा, वाईट वर्तन करत असतील तर त्यांचा परिणाम मुलांवरती होत असतो. व ते वाईट वागून बोलू लागतात, व्यसन करू लागतात. थोडक्यात मुलांवर चांगले संस्कार करण्याची जबाबदारी वडीलधाऱ्या माणसांची असते. मित्रांनो बघा, आपल्या व्यसनाधीनतेनं एक मुलाचं आयुष्य जे आहे
कुठेतरी उद्ध्वस्त होतंय. त्या मुलाला म्हणजे मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. न त्याला नाव असतं ना गाव असतं, पण जन्माला आल्यानंतर आपण त्याला नाव ठेवतो आणि त्या नावाने आवाज द्यायला लागतो. तसं तो सुद्धा ते नाव आपलंच आहे असं त्याच्या मनामध्ये यायला लागतं. तर मित्रांनो, ह्या मुलांवरती आपल्याला चांगले संस्कार, चांगली दिशा देता आली पाहिजे. त्यांचं आयुष्य घडवता आलं पाहिजे. जसं एखादा मातीचा गोळा आहे, कुंभार आपण पूर्वीच्या काळी पाहायचो की कुंभार वेगवेगळ्या त्या मातीच्या वस्तू बनवायचा. त्या चाकावरती गोल गोल फिरवून त्या चाकावरती वेगवेगळ्या मातीला आकार द्यायचा हाताने. तसं मित्रांनो, आपल्याला सुद्धा ह्या मुलांच्या आयुष्यामध्ये आयुष्याला चांगला आकार देता येईल, चांगलं आयुष्य त्या मुलांचं घडवता येईल. म्हणून आपल्या व्यसनाधीनतेमुळे आपल्या मुलांवरती, आपल्या आजूबाजूच्या मुलांवरती, बहीण भावाची मुलं आपल्याकडे पाहत असतात. कुठेतरी ही मुलं सुद्धा चुकीच्या दिशेने यदा कदाचित जाताना पाहायला मिळतात. काही काही जातात मित्रांनो. पण कुठेतरी ही मुलं आपल्याला घडवता आली पाहिजे, चांगली दिशा देता आली पाहिजे, चांगल्या मार्गाकडे घेऊन जाता आलं पाहिजे. ठीक आहे, थांबायचं. चला, प्रार्थना घ्या. देवा, जी परिस्थिती आम्ही बदलू शकत नाही, ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता आम्हाला. जी परिस्थिती आम्ही बदलू शकतो, ती बदलण्याची धैर्य आम्हाला लावतो. आणि अशा परिस्थितीत भेद जाणण्याची ज्ञान आम्हाला.